तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत। तर आज आपण साबुदाणा न भिजवता किंवा पापड न लाटता एकदम खुसखुशीत असे तिप्पट फुलणारे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड कसे बनवायचे ते बघतोय। तर इथे मी घेतलाय पाव किलो साबुदाणा। हा जो नेहमीसाठी आपण खिचडीसाठी जो साबुदाणा वापरतो तो साबुदाणा इथे मी घेतलेला आहे आणि साबुदाणा छान असा अगदी फुलेपर्यंत आपल्याला मध्यम गॅसवरती हा भाजून घ्यायचा आहे। आता हा साबुदाणा मी भिजवून किंवा वॉश करून अजिबात घेतलेला नाही आहे, तर तसाच घेतला आहे आणि या छान असा फुलेपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत। तर आता हे पापड बनवत असताना अजिबात आपण याला लाटणार नाही आहोत किंवा साबुदाणा शिजवणारसुद्धा नाही आहोत। तर हे बघा छान असा साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे। साबुदाणा छान असा भाजला की पापड तळताना तो असा तळतळ उडत नाही किंवा तो फुटत नाही, म्हणून साबुदाणा छान असा भाजून घ्यायचा। आणि जर भाजल्यानंतर साबुदाणा छान असा आपण मिक्सरला दळून घेऊयात। जर तुमचा जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर तुम्ही तो गिरणीमधून सुद्धा दळून आणू शकता। आणि तुम्ही बघू शकता किती छान असा साबुदाणा फुलला आहे। अगदी फुलेपर्यंत भाजायचा, गॅसची फ्लेम कुठेच वाढवायची नाही। आणि बघा छान असा साबुदाणा भाजून झाला आहे। हा भाजलेला साबुदाणा मी एका ताटामध्ये काढून घेते आणि आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत। आता पूर्णपणे थंड झाला की मग हा छान असा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आणि मग एका बारीक चाळणीने हा चाळून घ्यायचा। जर तुम्ही गिरणीमधून दळून आणलं तर चाळायची आवश्यकता नाही आहे, पण इथे थोडाच म्हणजे पाव किलो साबुदाणा आहे, त्यामुळे मी छान असा मिक्सरमध्येच बारीक करून घेते। मिक्सरमध्ये बारीक करताना छोटं भांडं वापरावं म्हणजे छान असा बारीक होतो। आणि हे बघा मी 2 ते 3 बॅचमध्ये करून छान असा साबुदाणा मिक्सरला बारीक करून घेते। हे बघा एकदम छान अशी बारीक पावडर झाली, तरीसुद्धा मी हा साबुदाणा चाळून घेते, म्हणजे जेणेकरून जर का यामध्ये एखादा साबुदाणा अख्खा राहिला असेल तर तो पूर्णपणे बारीक होऊन जाईल। तर अशा पद्धतीने मी सगळा साबुदाणा व्यवस्थित बारीक करून तो चाळणीने चाळून घेतला आणि तुम्ही बघू शकता एकदम पांढरे शुभ्र अशी साबुदाण्याची पावडर आपली इथं बनवून तयार झाली। आता ही पाव किलो साबुदाणा मी घेतला होता, तर आता पाव किलो साबुदाण्यासाठी आपल्याला लागणार आहे तो म्हणजे 1 किलो बटाटा। तर मी इथे 1 किलो बटाटा छान असा उकडवून घेतलेला आहे। पूर्ण असा ओव्हरकुकसुद्धा करायचा नाही आहे। ज्या पद्धतीने आपण जो भाजीसाठी किंवा तुम्ही समोसे वडे बनवण्यासाठी करता तर तशा पद्धतीचा बटाटा आपण इथं उकडवून घेतला आहे। तर हे बटाटे आता छान असे किसून घ्यायचे। बटाटा शक्यतो पापड बनवताना किसूनच वापरावा, मॅश करून जर वापरला तर त्यामध्ये बटाट्याच्या ज्या गुठळ्या असतात त्या राहण्याची शक्यता असते। बटाटा किसल्यानंतर तो एकदम सॉफ्ट होतो आणि त्यामध्ये बटाट्याच्या फोडी किंवा अख्खे बटाटे अजिबात राहत नाहीत। तर बघा 1 किलो सगळा बटाटा मी व्यवस्थित किसून घेतला आहे आणि आता यामध्ये घालायचे साबुदाणाची पावडर। सगळी पावडर मी एकदम घालत नाही, कारण त्यामधली थोडीशी ठेवते आणि जशी लागेल तशी आपण वरून थोडीशी ॲड करूया। आता यामध्ये मी घालते मिरची पावडर। जर तुम्हाला मिरची पावडर आवडत नसेल तर याऐवजी तुम्ही हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून वापरली तरीसुद्धा चालेल। आता इथे बेडगी मिरची पावडर वापरायची नाही आहे, पण माझ्याकडे दुसरी नाही आहे म्हणून मी तेच वापरते। चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कारण जी बेडगी मिरची पावडर असते ती फक्त कलरसाठी असते। जी तुम्ही घरी बनवलेली साधी मिरची पावडर असते ती वापरा, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी बेडगी मिरचीच वापरते। आणि मिश्रण छान असं मिक्स करून याचा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे। जर तुम्हाला साबुदाण्याचं पीठ वरून लागलं तर तुम्ही यामध्ये घालू शकता, थोडं थोडं ॲड करा, एकदम घालू नका। आणि बघा अशा पद्धतीने छान असं हे मिश्रण मी मळून घेते। हे मिश्रण मळत असताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही। आणि हे बघा छान असा गोळा बनवून तयार झाला आहे आणि हे मिश्रण आपण अर्ध्या तासासाठी असंच झाकून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे जो साबुदाणा आहे तो बटाट्याच्या ओलेपणामुळे थोडासा भिजेल आणि पापडसुद्धा आपले व्यवस्थित असे बनवता येतील। तर हे बघा अर्ध्या तासानंतर छान असं मिश्रण तयार झाले। हाताला अगदी थोडंसं तेल लावून मी हा गोळा परत एकदा छान असा मळून घेते। जास्त तेलाचा वापर करायचा नाही, नाहीतर पापडाचा थोडासा कुबट वास येतो, पापड जास्त दिवस टिकत नाहीत। त्यामुळे अगदी हलकंसं तेल चढवून घ्यायचं। नाही तेल लावलं तरीसुद्धा हे मिश्रण अजिबात हाताला चिकटत नाही। आणि ज्या आकाराचे पापड तुम्हाला हवेत त्या आकाराचे छान असे छोटे छोटे गोळे मी इथं तयार करून घेतलेत। आता सगळे गोळे तयार केलेले नाहीत, एक 5 ते 6 गोळे मी बनवून घेतलेत आणि इथं 2 असे माझ्याकडे प्लास्टिकचे कागद आहेत, त्यांनासुद्धा मी अगदी हलकंसं तेल लावून घेतले दोन्ही बाजूने। आणि आता याच्यावरती आपण हे पापड बनवून घ्यायचे। हे बघा एक गोळी मी याच्यावरती ठेवले, हाताने हलकंसं थोडंसं प्रेस करून घ्यायचं, दुसरा कागद त्याच्यावरती ठेवायचा। ज्या बाजूने तेल लावले ती बाजू पापडावरती आली पाहिजे अशा पद्धतीने हा कागद ठेवून द्या आणि एखादी डिश घेऊन डिशच्या साहाय्याने असं प्रेस केलं की पापड छान असा तयार होतो।
एकदा प्रेस केल्यानंतर होणार नाही, तुम्ही 2दा प्रेस करा म्हणजे पापड व्यवस्थित बनवता येतो. तर हे बघा अगदी छान असा पापड तयार झाला आहे. आणि तुम्हाला जर हा थोडासा जाडसर वाटत असेल तर तुम्ही असं त्याला बोटाने सुद्धा फिरवू शकता, म्हणजे छान असा एकदम पातळ पापड तुमचा तयार होईल. जर तुमच्याकडे तुम्ही अशी डिशनं जर बनवायचं नसेल तर तुम्ही जी पापड बनवायची प्रेस मशीन असते त्याच्याने सुद्धा हे पापड बनवू शकता. पण माझ्याकडे तशी मशीन नाही आहे आणि माझ्याकडे नाही म्हणजे बऱ्याच जणांकडे अशा मशीन नसतात. तेव्हा काय करायचं, तर ही सोपी पद्धत आहे आणि अगदी फटाफट पापडसुद्धा बनवून तयार होतात. तुम्ही बघितलं की किती पातळ, अगदी कागदासारखा एकदम पातळ पापड तयार झाला आहे. आता मी एक 2 ते 3 पापड बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा डिशने सुद्धा पटकन पापड बनवून तयार होतो. तुम्ही अगदी लाटण्याने सुद्धा लाटू शकता, पण मला तरी ही पद्धत छान वाटते. जर तुम्ही एकटे असाल तरीसुद्धा अशा पद्धतीने पापड तुम्ही नक्की बनवून बघा. खूप सोपी पद्धत आहे आणि डिशने 2दा प्रेस केलं की पापड लगेचच तयार होतो. आणि जर तुम्हाला थोडासा जाडसर वाटला तर अगदी बोटाने सुद्धा हे पीठ सरकतं, इतकं मऊसर हे पीठ आपलं तयार होतं. हे बघा अशा पद्धतीने छान असे माझे 2 ते 3 पापड बनवून तयार झालेत. आणि आता एका अशाच कॅरीबॅगवरती मी छान असे हे सुकायला टाकते. हे पापड अगदी 2 दिवसामध्ये फॅनखालीसुद्धा वाळतात. पण तुम्ही 1 दिवस फॅनखाली ठेवा आणि दुसऱ्या दिवशी याला उन्हात ठेवा, म्हणजे ते साठवणीसाठी योग्य होतील आणि अजिबात खराबसुद्धा होणार नाहीत. तर बघा पापड टाकताना कागदावरती अगदी हलक्या हाताने वरून छान असं गोलाकार फिरवून घ्यायचं आणि मगच कागदवरती उचलून घ्यायचा. तुम्ही बघू शकता अगदी एकदम कागदासारखे पातळ पापड तयार झालेत आणि दिसायलासुद्धा किती सुंदर दिसतात. मी फार असे मोठे नाही आणि फार असे बारीकसुद्धा नाही, मध्यम आकाराचे पापड मी तयार करून घेतलेत. आणि सुरुवातीलाच फक्त या कागदाला तेल लावून घ्यायचं, नंतर अजिबात तेल लावायचं नाही. आणि जो मी कागद टेबलवरती टाकला आहे त्याला अजिबात तेलाचा वापर केलेला नाही आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने माझे सगळे पापड बनवून तयार झालेत. अगदी 20 ते 25 मिनटामध्ये मी हे कमीत कमी 1.25 किलोचे पापड तयार केलेत. आणि 1-2 दिवस छान असे कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता पापड अगदी असे छान वाळलेले आहेत आणि याचा कलरसुद्धा तुम्ही बघू शकता खूप छान. आणि माझे जवळजवळ 65 पापड तयार झालेत 1 किलो बटाटा आणि पाव किलो साबुदाण्यामध्ये. खूप सोपी पद्धत आहे करायला आणि चवीलासुद्धा हे पापड तितकेच छान लागतात. आणि तुम्ही बघू शकता याचा कलर आणि पापडसुद्धा दिसायला किती सुरेख दिसतात. तर हे पापड मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे की किती छान दुप्पट तिप्पट फुलतात. आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बटाटा साबुदाण्याचे पापड नक्की बनवून बघा. अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये सुद्धा तुम्ही अगदी छान आणि उत्तम पापड बनवू शकता. ते बघा तेल छान असं कडकडीत गरम असावं. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मगच पापड तळून घ्यायचे. आता पापड तळण्यासाठी शक्यतो चिमट्याचा वापर करा, म्हणजे त्यामध्ये एक्स्ट्राचं तेल राहत नाही. पापड तळल्यानंतर असा हलकासा कढईला थोडासा प्रेस केला किंवा आपटला की त्याच्यामधलं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते सुद्धा पूर्णपणे निघून जातं. म्हणजे पापड चिमट्याने व्यवस्थित झटकता येतो आणि त्याच्यातलं तेलसुद्धा सगळं निघून जातं. आणि तुम्ही बघू शकता अगदी दुप्पट तिप्पट फुलतो हा पापड. तुम्ही हिरवी मिरची वापरली तरीसुद्धा चालेल, फक्त असा कलर येत नाही, थोडासा ग्रीनिश कलर येतो. ते सुद्धा पापड खूप छान लागतात चवीला. तुम्ही यामध्ये जिरीसुद्धा वापरू शकता, पण जिरीमुळे शक्यतो पापड तुटण्याची शक्यता असते, म्हणून मी इथं जिरी वापरलेली नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता तळल्यानंतरसुद्धा अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. हाताला अगदी तेलसुद्धा लागत नाही आणि एकदम छान आणि खुसखुशीत ते पापड तयार होतात. आणि तिखटसुद्धा छान लागतात. जर तुमचा उपवास असेल किंवा तुम्हाला शाबूच्या खिचडीने पित्त होत असेल तर अशा पद्धतीची रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा.